संभाजीनगर करने पर बोलते हुए नाना पटोले ने कहा कि सभी जानते हैं कि इम्तियाज जलील कौन है और उसके पीछे कौन है। नाना पटोले ने बयान दिया कि अगर मूल मुद्दे से हटकर नाम बदलने से किसानों की समस्याओं और गरीबों की समस्याओं का समाधान हो रहा है तो देश के सभी गांव के नाम बदल दिए जाने चाहिए। तनाव निर्माण केला जातो आहे। आपण पाहिलं की जे खासदार जलील आणि त्यांच्या मागे कोण उभे आहेत याचा सगळं पिक्चर आज लक्षात येत आहे। आणि आम्ही सांगितलं की नाव बदलून शहराचे नाव बदलून शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत असतील किंवा बेरोजगारांचे प्रश्न सुटत असतील गरिबांचे प्रश्न सुटत असतील तर सगळ्या देशातले नाव बदलून टाका ना। पद्धतीनं वातावरण निर्माण करून मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करायचा जो प्रयत्न केला जातो हेच खऱ्या अर्थानं दुर्भाग्य या राज्याचं आहे।